नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे योगिता. योगिताज डायरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे लस्सी बनवण्याची रेसिपी. तर मग चला पाहूयात. प्रथम एका बाउलमध्ये 1 कप दही घेतले आहे. त्यानंतर थोडंसं दूध घ्यायचं आहे. त्यानंतर 1.5 चमचा मी साखर घेतली आणि थोडी वेलदोड्याची पूड. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मी सध्या स्टीलचं बीटर यूज करते. तुम्ही लाकडी रवी सुद्धा यूज करू शकता, पण मिक्सरमध्ये आपल्याला मिश्रण लावायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आईस क्यूब घालायचे आता आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्या. आपल्याला लस्सी जास्त पातळ नाही करायची. मी आता सध्या दाखवते ह्या टाईपमध्ये आपल्याला करायची आहे. तुम्ही बघू शकता. वरून मी 2 चमचे होममेड मलाई घालते. आता आपली लस्सी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.